नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बुंदी आणि शेवची चटणी बनवून दाखवणार आहे। एकदम झणझणीत चविष्ट अशी होते। तर ही बुंदी आहे आणि ही शेव आहे। तर ह्या शेवची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे आणि मी बुंदीचे लाडू जे बनवलेत ना त्यातली ही मी बुंदी थोडीशी काढून ठेवलेली आहे। ही बुंदी काय गोड नाहीये। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर तेल आपल्याला ह्याला एकदम थोडंसं टाकायचे, जास्त टाकायची गरज नाहीये। तर एकदम एक छोटा 1 ते 1.5 चमचा असेल। तेल गरम झालेलं आहे, एकदम थोडंसं बघा जिरं टाकायचं, छोटा अर्धा चमचाला पण कमी आहे। जिरं चांगलं तडतडून देऊया। कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा, असा थोडा बारीक कापलाय। मोठा मोठा जरी कापला तरी पण चालेल। आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये बघा 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या अशा कुटून घेतलेल्या आहेत। आता हे पण मिनिटभर परतायचं। कांदा भाजून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये एक टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। आता हे पण मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा हे। आता गॅस जरा बारीक करायचा, चवीनुसार मीठ टाकायचं। शेव जर तुमची खारी शेव असेल किंवा खारी बुंदी असेल तर चवीनुसार मीठ बघून टाका, कधी कधी जास्त मीठ होईल। मग मिरची पावडर आहे ही 1 चमचा। आता ह्याच्यामध्ये ही बुंदी आणि आपण ही शेव टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे तिखट शेव असेल तरी टाकायची, तिखट बुंदी जरी असेल तुमच्याकडे तरी टाकायची। मी कशी आपली त्याला लाडवाला बुंदी केलेली, त्यातली मला ही अशी भाजी आवडते म्हणून मी थोडीशी काढलेली। आता ही आपण अशी 1 मिनिटभर थोडीशी अशी ठेवूया। बारीक गॅस आहे, गॅस बिलकुल वाढवायचा नाही। 2 मिनिटं बघा मी असं ठेवलं होतं, हलवलं नाहीये। त्याच्यावर एक कोथिंबीर टाकून घेऊया। झाकण वगैरे ठेवायचं नाही। आता हे तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला थोडंसं पातळ पाहिजे असलं तर थोडंसं 1 वाटीभर पाणी टाकलं तरी चालेल। पण तुम्ही अशा पद्धतीने खाऊन बघा, लय भारी लागते, एकदम मस्त अशी लागते। जर तुमच्याकडे थोडासा मॅगी मसाला असेल ना तर तो टाकला तरी चालेल, किंवा कोणता दुसरा गरम मसाला असला तर टाकेल। मी खूप साऱ्या गरम मसाल्याच्या रेसिपी टाकलेल्या आहेत बघा, किती छान आणि चवदार वास इतका छान सुटलेला आहे। करून बघा तुम्ही। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।